महाराष्ट्राला कोणतेही राज्य मागे का टाकू शकणार नाही। जीडीपीच्या दृष्टीने महाराष्ट्र देशातील सर्वात श्रीमंत राज्य आहे, पण जर लोकसंख्येच्या दृष्टीने पाहिलं तर उत्तर प्रदेश आणि बिहार नंतर महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो। यूपी आणि बिहारसारख्या राज्यांकडे इतकी मोठी लोकसंख्या असूनही ही राज्य महाराष्ट्राच्या तुलनेत आज फार मागे आहेत। काही वर्षांपूर्वी अशा चर्चा होत्या की उत्तर प्रदेश येत्या 5 ते 10 वर्षात महाराष्ट्राला मागे टाकून देशातील सर्वात श्रीमंत राज्य बनेल। पण आज मी तुम्हाला याविषयी काही महत्त्वाचे तथ्य सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला समजेल की महाराष्ट्र का देशातील सर्वात शक्तिशाली राज्य आहे आणि जीडीपीच्या स्पर्धेत महाराष्ट्राला मागे टाकणं का सोपं नाही। आणि जी काही आपल्यातील सर्व टॉप राज्यांचे स्वप्न आहे ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनण्याचे, त्या शर्यतीत महाराष्ट्र इतर राज्यांपेक्षा खूपच पुढे आहे। तर चला महाराष्ट्राच्या ताकदीला सविस्तरपणे समजून घेऊया आणि हेही पाहूया की उत्तर प्रदेश महाराष्ट्राच्या बरोबरीत येऊ शकतो का। पण त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। या आपल्या चॅनलवर असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येत असतात, तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। मित्रांनो, ही यादी आहे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटची म्हणजेच एफडीआयची, ज्यामध्ये 2024च्या पहिल्या तिमाहीत कोणत्या राज्यात किती एफडीआय आला आहे हे आपल्याला पाहायला मिळेल। या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे महाराष्ट्र, तब्बल 70,700 कोटींच्या गुंतवणुकीसह। हा आकडा इतका मोठा आहे की जर तुम्ही दुसऱ्या स्थानावरून चौथ्या स्थानापर्यंतच्या राज्यांना एकत्र केलं तरी त्यांची एकूण गुंतवणूक महाराष्ट्राच्या तुलनेत कमीच राहील। देशातील सर्वाधिक लोकसंख्या असलेलं राज्य म्हणजेच उत्तर प्रदेश या यादीत 8व्या स्थानावर आहे, केवळ 3,370 कोटींच्या एफडीआयसह। आणि ही गोष्ट फक्त या वर्षीची नाही, महाराष्ट्र यापूर्वीही नेहमी पहिल्या स्थानावर राहिलेला आहे। आणि गेल्या 10 वर्षांचा डेटा पाहिला तर महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक यांच्यातच नेहमी स्पर्धा असते की पहिल्या क्रमांकावर कोण राहील। मात्र गेल्या 2 वर्षांपासून महाराष्ट्र सर्व राज्यांना मागे टाकत आहे। यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारांचा महाराष्ट्रावर किती मोठा विश्वास आहे। महाराष्ट्राची भौगोलिक स्थितीच खास आहे। इथे देशातील काही सर्वात मोठे बंदरे आहेत आणि आपल्या देशातील सर्वात मोठ्या होणाऱ्या बंदराचा म्हणजेच वाढवण पोर्टचे निर्माण कार्यही याच ठिकाणी सुरू आहे। या विषयावर आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत। याशिवाय महाराष्ट्र हे ते राज्य आहे ज्याने गेल्या 10 वर्षात सर्वाधिक हायवे आणि एक्सप्रेसवे बांधले आहेत। 10 वर्षांपूर्वी महाराष्ट्राचं एकूण हायवे नेटवर्क हे केवळ 6,250 किलोमीटर होतं, जे आता वाढून 18,460 किलोमीटर पार केलं आहे। स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत उत्तर प्रदेशने जितके किलोमीटर हायवेज बांधले आहेत, जवळपास तितकेच मोठं नेटवर्क महाराष्ट्राने केवळ 10 वर्षात उभं केलं आहे, म्हणजेच 12,210 किलोमीटर पेक्षा जास्त। याच कालावधीत उत्तर प्रदेशने आपल्या एकूण हायवे नेटवर्कमध्ये फक्त 4,284 किलोमीटर नवीन हायवे जोडले आहेत। आणि जर तुम्हाला असे वाटत असेल की महाराष्ट्रात जेवढा एफडीआय येतोय, मग तो मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असो किंवा आयटी सेक्टर असो, याचा देशाला नेमका किती फायदा होतो, तर यासाठी मी तुम्हाला जीएसटी कलेक्शनचा रिपोर्ट डेटा दाखवते। जीएसटी म्हणजे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स, जो सर्व राज्यांवर समान प्रकारे लागू आहे। जीएसटी मधून गोळा झालेल्या रकमेचे 50% हे केंद्र सरकारकडे जाते आणि 50% हे संबंधित राज्यांकडे। जर मी फक्त राज्यांच्या कलेक्शनबद्दल बोलले तर 2024च्या आकडेवारीनुसार महाराष्ट्राने देशात सर्वाधिक जीएसटी कलेक्शन केलं आहे। एफडीआय असो, हायवे कन्स्ट्रक्शन असो किंवा जीएसटी कलेक्शन, महाराष्ट्राने इतर राज्यांशी मोठा फरक निर्माण केला आहे। हे पाहून असे वाटतं की आज महाराष्ट्राची स्पर्धा देशातील इतर राज्यांशी नाही, तर चीनमधील एखाद्या मोठ्या प्रांताशी आहे। कारण महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रात इतर राज्यांच्या तुलनेत केवळ पुढे जात नाही, तर एक मोठा मार्जिन तयार करत आहे। सध्या महाराष्ट्र हे देशातील सर्वात श्रीमंत राज्य आहे, ज्याची एकूण जीडीपी अंदाजे $510 बिलियन आहे। भारताच्या एकूण जीडीपी मध्ये महाराष्ट्राचा वाटा जवळपास 13% आहे। जर महाराष्ट्र आज स्वतंत्र देश असता तर अर्थव्यवस्थेच्या बाबतीत त्याचा क्रम पाकिस्तान आणि बांगलादेश सारख्या देशांपेक्षा वरती असता। आता मी तुम्हाला 2 राज्यांच्या उद्दिष्टांबद्दल सांगते। पहिला आहे महाराष्ट्राचा आणि दुसरा आहे उत्तर प्रदेशचा।
महाराष्ट्र सरकारचे उद्दिष्ट आहे की 2028 पर्यंत महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनवायचे। याउलट उत्तर प्रदेश सरकारने आपलं उद्दिष्ट ठेवलं आहे की 2027 पर्यंत उत्तर प्रदेश ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनेल। याशिवाय कर्नाटक, तमिळनाडू आणि गुजरात या राज्यांनीही 2030 आणि 35 पर्यंत ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी होण्याचं लक्ष्य ठेवलं आहे। या स्पर्धेत कोणते राज्य सर्वात आधी ट्रिलियन डॉलरचा टप्पा गाठणार हे पाहणं खूप महत्त्वाचं आणि रंजक ठरणार आहे। आता आपण दोन महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू। पहिला प्रश्न असा आहे की या सर्व राज्यांनी त्यांनी दिलेलं लक्ष्य पूर्ण करू शकतील का, आणि दुसरा प्रश्न असा आहे की सर्वात आधी कोणते राज्य ट्रिलियन डॉलरचा टप्पा गाठेल। उत्तर प्रदेशने ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं लक्ष्य सर्वात आधी म्हणजेच 2027 पर्यंत गाठण्याचा निर्धार केला आहे। पण आकडेवारीच्या आधारे समजून घेऊया की कोणते राज्य हे त्यांचे स्वप्न सर्वात आधी पूर्ण करेल। सध्या महाराष्ट्राची जीडीपी अंदाजे 510 बिलियन डॉलर आहे, तर उत्तर प्रदेशची जीडीपी ही 310 बिलियन डॉलरच्या आसपास आहे। जर महाराष्ट्राला 2028 पर्यंत ट्रिलियन डॉलरचे लक्ष्य गाठायचं असेल तर त्यासाठी दरवर्षी 18% जास्त जीडीपी ग्रोथ रेट आवश्यक आहे। हे मी एआयच्या मदतीने तपासलं आणि त्याचं गणित जवळपास तसेच होतं जसं हिंदुस्तान टाइम्सच्या एका लेखात नमूद आहे। एआयच्या कॅल्क्युलेशन नुसार जर महाराष्ट्राने हा ग्रोथ रेट कायम ठेवला तरच 2028 पर्यंत ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनण्याचा टप्पा महाराष्ट्र गाठू शकतो। पण इतकी ग्रोथ रेट कायम ठेवणं खूप मोठं आव्हान आहे। हे शक्य होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल। सध्याच्या ग्रोथ रेटच्या आधारावर ही राज्य ट्रिलियन डॉलरचा टप्पा कधी गाठू शकतील हेही समजून घेऊया। मात्र उत्तर प्रदेश सरकारने 2027 पर्यंत ट्रिलियन डॉलरचे लक्ष्य ठेवलं आहे। यासाठी उत्तर प्रदेशला किती ग्रोथ रेट लागेल हे पाहूया। सध्याच्या जीडीपीच्या आधारावर जर उत्तर प्रदेशला 2027 पर्यंत ट्रिलियन डॉलर गाठायचं असेल तर दरवर्षी 50% जास्त ग्रोथ रेट लागेल। आता ही गोष्ट जवळपास अशक्य आहे। मला माहित नाही की उत्तर प्रदेश सरकारने कोणत्या आधारावर असं म्हटलं की हे लक्ष्य 2027 पर्यंत साध्य होईल, की हे केवळ एक आकड्यांवर आधारित विधान आहे। याविषयी मी काही बोलणार नाही, पण आकडेवारी स्पष्टपणे दाखवते की उत्तर प्रदेशसाठी हे लक्ष्य गाठणं खूपच अवघड आहे। आता आपण महाराष्ट्राची सध्याची ग्रोथ रेट पाहून हे समजून घेऊया की महाराष्ट्र ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा टप्पा कधी गाठेल। सध्या महाराष्ट्राची ग्रोथ रेट 7.6% आसपास आहे। ही ग्रोथ रेट फारशी जास्त नाही, पण भविष्यात ती वाढण्याची शक्यता आहे। आता आपण असे धरून चालू की महाराष्ट्र पुढील काही वर्ष सरासरी 9% ग्रोथ रेट राखून प्रगती करतो। या रेटने महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनण्यासाठी 2031 पर्यंत प्रतीक्षा करावी लागेल। मात्र जर महाराष्ट्राने या काळात डबल डिजिट ग्रोथ रेट 10% किंवा त्याहून अधिक गाठली तर हे लक्ष्य 2030 मध्येच गाठलं जाईल। त्यामुळे महाराष्ट्र सरकारचे 2028 पर्यंतचे उद्दिष्ट आणि या आकडेवारीवर आधारित रिअलिस्टिक अंदाज यात फारसा फरक नाही। अशा प्रकारे महाराष्ट्रासाठी हे लक्ष्य साध्य करायला थोडा वेळ लागेल, पण राज्याच्या मजबूत अर्थव्यवस्थेच्या आधारावर ते निश्चित शक्य आहे। आता जर उत्तर प्रदेशची गोष्ट केली तर उत्तर प्रदेशला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनण्यासाठी 2035 पर्यंत वाट पाहावी लागू शकते। तोपर्यंत आपले राज्य दरवर्षी सरासरी 10% ग्रोथ रेट राखत असेल। त्यामुळे जे आकडे आपल्या समोर आहेत त्यावरून हे स्पष्ट होतं की उत्तर प्रदेशच 2027 पर्यंत ट्रिलियन डॉलर गाठण्याचे लक्ष्य हे खूपच अनरिअलिस्टिक आहे। आता असा प्रश्न येतो की महाराष्ट्रानंतर दुसरे कोणते राज्य हे ट्रिलियन डॉलरचा टप्पा गाठू शकेल का। या संदर्भातही शंका वाटते, जोपर्यंत उत्तर प्रदेशमध्ये काही अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावी बदल घडत नाहीत। सध्याच्या परिस्थितीत महाराष्ट्रानंतर तमिळनाडू अर्थव्यवस्थेत आघाडीवर आहे, त्यानंतर कर्नाटक आणि गुजरात, आणि मग उत्तर प्रदेशचा क्रमांक लागतो। हे पाहून खरंच वाईट वाटते, कारण उत्तर प्रदेश सारख्या मोठ्या राज्याला किमान टॉप 3 मध्ये असणं गरजेचं होतं। तर मित्रांनो, या व्हिडिओतून तुम्हाला हे नक्की समजलं असेल की सध्याच्या घडीला महाराष्ट्राला हरवणं कोणत्याही राज्यासाठी जवळपास अशक्य आहे। तर मित्रांनो, यावर तुमचे काय विचार आहेत ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा।
आणि आपला आजचा व्हिडिओ आपल्याला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आपण परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये। धन्यवाद।